तर फायनली आज 4000चा पापलेट आम्ही घेतलं. हा बघा जबरदस्त मोठा पापलेट. आई शपथ. जबरदस्त आणि एकदम फ्रेश हा पांढऱ्या पानाचा पापलेट आहे. हा बघा हे बघा ह्याच्या टोपाच्या बाहेर आहे. 7 8 9. तर आता हे पहिलं तुकडं दीपालीने टाकल्या ना तव्यावर. जबरदस्त कुरकुरीत भाजल्या ना दीपालीने. बाबा मस्तच झालेलं आहे. सार पण ओके झालेला आहे. हा बघा आता पापलेट दीपाली वाढता. पेप हे पेप. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आजचं व्लॉग ह्यो स्पेशल होणार आहे, कारण गावची सर्व आमची मंडळी इलेली आहेत आणि इली होती त्या दिवशी मी फिश मार्केट का गेलो होतोय. मासे आणू का पापलेट आणू का, तेव्हा मार्केट बंद होता. पण आज मी जाणार आहे ह्यांच्यासाठी मोठा पापलेट आणू का. हे वाट बघतात पापलेटाची. भावी जॅक बोलले होते आमचे 1 लाख सबस्क्रायबर होतील तेव्हा मी 4000चा पापलेट आणीन म्हणून. पण तेव्हा ही कोणच नव्हती मंडळी. ही दिवाळीत येणार होती, पण इलेक्शन असल्यामुळे पोलिसांचे सुट्टे कॅन्सल झाले, त्यामुळे विठ्ठला येऊक नाही भेटला. त्याच्यानंतर दिवाळी का तिकीटा भेटली नाही आणि क्रिसमस का गंधर्वाची एक्झाम होती, त्यामुळे येऊक भेटला नाही. पण आता ही सर्व इलेले आहेत आणि मी ह्या सगळ्यांचीच वाट बघत होतोय. आणि आज तो दिवस इलेलो. मौका बी आहे, दस्तूर बी आहे. तर आज होऊन जाणार आहे 4000चा पापलेट. तर आता हे जास्त वेळ नाही काढत. भावी ज्या गेल्या शाळेत आणि हे पण हे सर्व वाट बघतात गावची मंडळी. आणि हे आज जाणार जुईनगर का आत्तेकडे आणि उद्या शनिवारी हे गावात जाणार. त्यामुळे आज परत एकदा मोठी पार्टी होणार. त्यासाठी जाते मी आता पापलेट आणू. चला लेट्स गो. फायनली मी आता 4000चा पापलेट घेऊन गेलोय. ढोल ताशे घेऊन येणार होत आहे पण नाही इलंय. भोर साहेब नमस्कार. नमस्कार. काय हा नमस्कार. आमचे सबस्क्रायबर आहेत. थँक्यू. बघा हेच आहे का 4000चा पापलेट. ओके हा घेऊन जातो. तर ह्या पापलेट आणि एकदम पांढऱ्या पाण्याचा. हे बघा एकदम फ्रेश हा पापलेट. हा बघा आणि 4000चा. फायनली आज मला वाटतं 1.5 लाख सबस्क्रायबर झाले आणि आज मी ह्या 4000चा पापलेट घेतोय. हेवी आणि एकदम ब्रँड अक्षरशः आहे. बघा लय मोठा पापलेट. तर फायनली आज 4000चा पापलेट आम्ही घेतलं. हा बघा जबरदस्त मोठा पापलेट. आई शपथ. 4000चा पापलेट आता. लय मोठा पापलेट. जबरदस्त आणि एकदम फ्रेश हा पांढऱ्या पानाचा पापलेट आहे. हा बघा हे बघा कसले तुकडे पडले आहेत ते. जबरदस्त आणि एकदम हा बर्फी सारखा काजू कतली. हा हे बघा काजू कतली अक्षरशः. आणि लय तुकडे आहेत. किती आहेत तुकडे साधारण. आम्ही 10 जण होतील ना. 10 तुकडे. 13. अरे बस झाले. आम्ही 10 जण आहोत. हा डबल पिशवी लावा. आणि सिक्युरिटी गार्ड आणले नाही. 4000चा पापलेट आपण लुटला तर लुटणार नाही ना कोण. रिक्षा करून जाते आता मी. ढँड फायनली 4000चा पापलेट. 4000चा पापलेट आणलेला. आबाग दाखवा आधी सर्व. चला ढँड फटा पोस्टर निकला हिरो. हे बघा आबा खायलो ते आहे सारासाठी. हा नाही ते तुकडे करून आणले पोटा वहिले. तर आज इतक्या किती कधी बोललो होतो ते 1 लाख सबस्क्रायबर होतील तेव्हा आणू. तर आता 1.5 लाख झाले तेव्हा घेऊन येईल. आज मौको पण होतो आणि दस्तूर पण होतो. हा बघा तेवढे तुकडे आहेत ते बा पापलेटाचे. हे बघ हा बघ मोठा ताई. ह्याच्या हातावर ठेव. मनीषच्या हातावर ठेव. मनीष बघ
मनीच्या हाताच्या बाहेर तात मोठा त्याच्यापेक्षा हा आयता नाही त्याच्याच ठेव त्याच्या हात ठेव तू काढ तो उचल दुसरा हात अरे त्याच्या ह्याच्यावर जाता होय हे बघ लय मोठे तुकडे आहेत बापरे आणि टोप आमचं मोठं हे बघ ह्याच्या टोपाच्या बाहेर आहे हे बघ लय मोठे तुकडे आहेत बापरे हे खुश ना व्यवस्थित धुवा बाबा मोठा पापलेट म्हणजे आतापर्यंत आम्ही 3000 वगैरे खाल्लं होतो आणि आज पण मोठा आणि टोप पण मोठा हा हे बघा मजा येणार आडवो होय तो खायत तो 10 ना 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि या काय माई का एक भाव मोठं लागणार नाही ह्याच्यात पण आहेत ना हे बघ एवढे तुकडे आहेत ते हो बा हो आडवा ना एक घेत ना हा फ्रायचो येत एक होती वाटत खवळा होते मग झाड तो होतो ना हा बघ याची शेपटी पण झाड हा बघ इथे शेपटी झाड थोडा त्याची हे 2 केलास त्याचे मग 2 केले एका घावला नसता असता त्याच्यात माई ये तुकडे बघे गो माई घ्या पापलेट हवा ना तुका हा बघ इथे होय होय आज पांढरा नाही दिसत ना तेवढा रोजच्या सारखा का दिसता एकदम तर फ्रेश तर होता मी बघितलंय हा इला त्याचा मग बापरे काय केवढा डोका पण केवढा मोठा होता त्याचा बापरे तर साफ करता काय असतं खा नाही काढलेला सर्व साफ करून दिले नाही काळा काय तर तसाच असता पुरा सायला आहे गळवण काढलं ना हो ता काढले ते बघले ना काळा आहे तर काय दिसतं दीपालीन आता हे 2दा साफ करून घेतल्या ना स्वच्छ पाण्यात धुवून घेतल्या ना हे बघा ताटभर अगदी झालेले आहेत आणि हे पण 2दा धुवून घेतल्या ना आणि हे सारात ना सर्व टाकणार आणि हे सर्व 10 तुकडे फ्रायचे आणि हे सर्व सारात तर असा भरगच्च हा आणि हे लावतो ना मीठ आता हा लागणार आता मस्त पैकी थरावर थर दीपालीने चढवल्या ना पापलेट यांच्या तुकडे यांचे जबरदस्त फ्रेश पापलेट आहे हा बघा एकदम फ्रेशच घेतात ते आता हे व्यवस्थित अगदी मीठ लावून आसडते मीठ लावल्या ना आणि हे का पण अगदी थरावर थर मीठ लावल्या ना तर आता हे किती मिनिटं ठेवणार दीपाली किती अर्धा तास ठेवणार तोपर्यंत बाकीची तयारी करणार आता मिरची भरमसाठ टाकल्या ना वहिनी पण इली वहिनी बघितलं काय तुकडे बघितलं आत्ताच ठरव काही तो तुकडा होतो तुका हो ग आणि हाय हे बघा लय मोठा पापलेट हा मंडळी हाय आता सारा उखाळो इलो हा कड इलेलो असा आणि हाय मासे पण आता मिठात घातल्या नव्हते ते धुवून ठेवल्या ना हे बघा ह्याच्यात काय पाडवलं यो तर आता भाई हे धुवून ठेवल्या नव्हते मीठ लावल्यानंतर तर आता सारा सोडता शाबाश टोप लय मोठा आहे हो त्याची शेपटी आणि डोकाच केवढा मोठा हा बापरे तर हे सर्व आता सारात घातल्या ना दीपाली आणि हे आता हे फ्राय करून घेत हे बघा हा आगळ लावून घे तर आता आगळ लावून घेता दीपाली मस्तपैकी लोलसावून टाक आगळा पूर्ण लागू बा सर्व पिस्का ते आधी हातच केवढे मोठे त्यामुळे लाव पण जमत नाही हे नॉर्मल आहे आणि ते हा हे बाबा बसक्या एवढे घालते सुरमईचे तुकडे आगळात डुबवून ठेवल्या ना हे बघा आणि हे सारात टाकल्या ना ते गदळून घे जरा एक संध करून घे मोठा पापलेट असल्यामुळे मोठमोठे शब्द वापरते एक संध करून घे गावची आणलेली एकदम अस्सल रसरशीत कोकमा आता दीपाली टाकता हे यवा फ्राय चालू आ
गंधर्व मनीष माई जिया भाविक बोलव, जियाक पण बोलव. जियान बघितल्या नाहीत ना. जिया भावी आता स्कूलसून येली आहेत आणि ह्या मोठा पापलेट त्यांच्याने बघितलेला नाही. भाविक पण बोलव, भाविका बघितल्या नाही. भावी तर आता हे पहिलं तुकडं दीपालीने टाकल्या ना तव्यावर. काही पण ना डबल 2 तवे बाबा. तू जुनं टाकल्या नाही दीपाली. जुनं ते सोनं नाही चांगले भाजतात जरा खराब झालं तरी ना चांगले असतात. ताटल्याच्या बाहेरच असतात. हो बाबा जाणार असतो. 4000 4 वेळा बोलत जाऊ नका. तू बोलतो मी नाही आज बोलत आहे. लोक म्हणते 4 वेळा बोलतात 4-4 हजाराचा. मी 4च्या वर बोलणार. मी आज बोलणारच नाही मंडळी. मी आज काय बोलणार नाही 4 हजाराचा पापलेट असा. किती वेळा बोललास तर काही तर मंडळी मी किती वेळा बोललोय. ह्या किती हजाराचा आता नाही बोललोय. किती हजाराचा पापलेट हा. भावी खुश ना. फायनली पप्पाने हाणलाय आहे 4 हजाराचा पापलेट. काय आला काय आला मॅडम वराडली की काय तुका. हा ती सोचता की खायचा मी तुकडो घेऊ. माही तुका खायचो तुकडो आताच सांग. माही खायचो हो तुका सांगा. हो माही छोटच सांगितल्या. बाईक समजत नाही. नाही आता माही काय हो यांनी बरोबर सांगितलं ना. यो नाही माही हो तुझो. नाही तू नाही ह्यो गंधर्वाचा. बरोबर बुकिंग झालेलो आहे बघा. हा चला तुका हे बाबा हे उपडी सापडी करून टाक. हे ठेव बाबा. सर्दी झाली भावी. हा देऊया तुमका. शाबाश दीपाली. वहिनी तू खायचो तो ठरव तुकडो. लोकांनी बुकिंग झाले होते. गंधर्वा घेऊ ह्यो बघ. गंधर्वान ह्यो केला ना बुक. माईन ह्यो केला ना छोटो. ह्यो बघ ह्यो माईन केला ना. भावीन ह्यो केला ना. मनीषने ह्यो केला ना. ह्यो वाटता गंधर्वानं हे मोठो केला ना. माईक मोठो देऊया. आज काय माईन आणि वहिनीन काय मॅचिंग आवशीन आणि चढवान मॅचिंग केल्या ना. बापसान पण मॅचिंग केल्या ना. बापरे येल्लो फॅमिली. मनीषने पण शाबास. आबा इलो बघू. हे आबा ह्या वा ह्यो तुकडो हो आबा. आबा मॅड झालं बघून. एवढे मोठे तुकडे. खायचो हो तुका. खायचो हो तुका. छोटो आलो ह्यो तुका हो. हा पातळीवर फ्राय करूचे तुकडे चालू आहेत. हे बघा 2 तवे केले. एमर्जन्सी साठी ठेवलेलो तवो दीपालीने आज काढल्या ना. आणि ह्याच्यात काही मस्त फ्राय होतं तुकडे. त्याच्यात भारी फ्रायच चांगले होतं त्याच्यात. आणि ह्यो एवढं महागायचं तवं आणलं त्याच्यात म्हणजे खोलगट. आता आम्ही भिडाचो एकदा ट्राय करणार. 1,500 होतो ना तो. हा आणि ह्यो 500 रुपयाक होतो. तर आम्ही पैसे वाचवसाठी 500 रुपयाचं घेतलं पण फेल गेलेलो. ह्यो आता आमका नको. आम्ही भिडाचो आणून बघूया एकदा ट्राय करू. लाईनीत राहते. हा ह्यो सपाट आणि याच्यात मस्त फ्राय होतात मासे. हे याचं झालं ना. कढीलो बंद केलं. ओके झाला बाबा. थोडासा उघडा ठेव ना. हे आहे मोठे 4 मोठ्या तव्यावर भाजल्या ना. आणि हय 3 छोटे भाजल्या ना. आणि तरी पण हय 3 रवलेले आहेत मोठे. हे बघा. आणि अख्खा वाट तुकडं रवात ना त्याच्यात. तरी पण वांदे आहेत त्याचे रवचे. कोण वाकडो झालो आता. हे झाले आहेत. हे करा नाही तर. हा भरभरून तेल टाक. कोलेस्ट्रॉल वाढू दे आमचा. होतील ना बाबा त्याच्यात. ताटात राहताना मुश्किल आहेत तुझे. हे झाले काढते आता. मार भाऊ पलटी. गब्बर सर कुरकुरीत भाजल्या ना दीपाली बाबा. मस्तच झालेलं. हे दीपाली पत्रावळी नाही. 4 हजाराचं पापलेट. पत्रावळी खाणार म्हणजे बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळे आज ताटा काढल्या ना वहिनी. चला काढते. झाले भाजले. एकावर एक ठेवसा लागत वाटतं बघ. साईडला ठेवून दे. हे 2 टाक. तर फायनली हाय पंगत सर्व बसलेले आहेत. आमचे जेवणकारी हाय बसलेले आहेत सर्व.
हे बघा आबा पण बसलो हा, विठ्ठल, गंधर्व, माई, भावी, जिया आणि आमचो मनीष आणि दीपाली हाय मध्ये बसला आणि टिकली लाव होय त्यांच्या आणि हय दीपाली हाय वाढता आणि आम्ही आहोत 10 जण आणि तुकडे आहोत 10. हे बघा किती आहेत हे 3 ने 3 6 7 आहेत 8 9 10 3 आतमध्ये आहेत. ओके 10 जणांना 10 तुकडे आहेत. वाटू का काय जास्त मुश्किल काम नाही, फक्त छोटे कोणाक द्यायचे आणि पोटा वहिले कोणाक द्यायचे ह्यो मोठो टास्क दीपाली आज करूच. तर बघू आता दीपाली कसे वाटणे करता. एक एक चपाती पण वाट्या गेलेली आहे, भात सार आणि किती हजाराचा पापलेट मी बोलणार नाही आणि मोठा पापलेट. तर हे आता पापलेट दीपाली वाढता आणि कोणाच्या नशिबात काय खायचा पीस हा तो आहे आता कळणार आहे. सर्वांका जेवण वाढून झालेला आणि कोणा खायचो तुकडो इलो तो मी आहे दाखवणार आहे. जिया खाय नाही माईक आहे 2 तुकडे इलेले आहेत, एक सारातलो आणि एक फ्रायचो. आणि आमच्या भावग्या खाय इलेलो हा एक सारातलो आणि एक मोठो तुकडो. आणि जिया का पोटा वयलो हा पण लय मोठो तुकडो हो बघा. आणि बाप रे शेपटीकडचो तुकडो हा. जिया खुश ना. आणि आमच्या मनीष का काय हा एक तुकडो आणि एक फ्रायचो तुकडो. आणि हे का खायचो इलो विठ्ठलाक छोटो इलो वाटता पण सारातलो मोठो होतो. आणि आबाक पण एक मिडल साईजचो हा आणि एक सारातलो हा. म्हणजे पोरांची मजा वाटता, पोरांक मोठमोठे तुकडे गेले आहेत. आणि हय गंधर्वाक पोटावयलो इलो पण मोठो इलो. गंधर्व खा जेवा जेवा. पापलेट कसा नक्की ना. हा तू खा आधी. आबाक भात वाढा बाबा. वादा ना बाबा 4 डबे लागतील, 4 डबे पण संपवतील हे. अरे बापरे केवढं मोठं ढेकर काढल्याने. तर आता हे सर्व जेवक बसल्या, मी यांचा शूटिंग करतोय त्याच्यानंतर मी जेवक बसतोय. आता वहिनी पण जेवक बसली आहे आमची. आणि वहिनीक पण काय भेटला हे काय सारातले 2-3 तुकडे आणि एक फ्रायचो तुकडो भेटलेलो. कसा वहिनी सार मस्त आहे ना. नक्की हा नाही जेव आधी नंतर विचारते. आणि जियाक आमच्या काय काढून देऊ हवा शेपडी. ती बघ एवढी मोठी शेपडी आहे बापरे ताटात भरून गेली ती. माही घ्या तुका काढून नको तू खाशील. तुका काय देऊ नको काढून तू खाशील बरोबर. हे कधी खाणार तो हो फ्रायचो तुकडो कधी खाणार नंतर खाणार. जमात ना खाव काय मदत करू मी तुका खाव. गंधर्व आमचो खाव हुशारा वाटता बसवल्याने ने तुकडे ब. हा तो वाढते का सारातलो वाढ खायत तो. गंधर्व कसा हॉटेलपेक्षा भारी. अरे बाबा आज तसाच आता हॉटेलपेक्षा भारीच असणार. हे दीपाली तू सांगता आता प्राइस मी नाही सांगत. लोक मायका म्हणतात तू 10 वेळा बोलतस, मी नाही बोललोय बाबा. तर मंडळी पापलेट पार्टी आहे आमची चालू हा. मी आणि दीपाली मागे राहलो. नेमका खाऊ दे आधी नंतर आम्ही जेवक बसतो. तर हय आमचो एक फलंदाज बाद झालो हा. बाकीचे सर्व फलंदाज तुफान फलंदाजी आहे करतात, कसेच ऐकत नाहीत. आणि हय हे घेतलेलं वाटा रनर घेतलेलो फक्त ता बॅटिंग करता आणि धावून काढणारा दीपाली आमचा. षटकार नाही मारता, 1-1 2-2 रन धावून काढतात. हे षटकार मारणारे हया हो बघ. षटकार मारून मॅच फिनिश करून गेलो होतो. वहिनी घ्या भात काय घाबरू नको. कुकर परत लावीन मी नाहीतर. नाही अजून एक डबो हा बापरे. अजिबात घाबरू नको आज खावा तुम्ही. सार पण हा टोपात बघू सार पण लय आहे बघ. फक्त सारातले मासे संपवले माका डोका ठेवल्याने. आणि हे 2 तुकडे आमका माका आणि दीपाली का यांच्याने फज्जा उडवलेला. पण एक ही जर नसती तर 4000चा पापलेट आमका संपला नसता. आणि मी जेव बसलो आणि माझ्या वाट्यात काय काय इला सांगते. छोटोसो तुकडो हा आणि हे कसले तुकडे आहेत हे बघ. हा आमटीतले हे तुकडे आहेत छोटो आणि ह्यो डोका
एवढाच आहे ना, बाकी काय नाही ना टोपा. तर आता ह्या माझ्या वाट्या गेलेला. तर आता मी जेवत आहे. आणि दीपाली कायला, दीपाली पण एक तुकडो आपल्या ताजा. मस्त लागला ना पापलेट. तर मंडळी ह्यांचा आता पापलेट खाऊन झालेला आणि हय बॅग पॅकिंग झालेले आहेत ह्यांचे. हे बघा. तर आता ही जाणार आहेत, आता वाजले 4, ही जाणार आहेत जुईनगर का. आणि केक इलेलो असा. आणि दीपालीने हे केक आणल्या ना, तर हे ह्यांचं सँडऑफ आज. आणि ही जाणार आता जुईनगर का. आणि उद्या रात्री ही गावात जाणार आहेत. त्यामुळे त्यांचं सँडअप करूसाठी भावी जियान आणि दीपालीने यांच्यासाठी केक आणलेलो. तो आता केक कटिंग होणार. मनीष आणि माई आबा केक कापणार. हिप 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 शाबाश. कापो कापा. हा चला भरवा. दीपाली कापून देते का. शाबाश. चलो बच्चे लोग केक खाओ. अबाग दे चमचो दे त्यांका. अबाग दे चमचो. केक पार्टी माईक ना खुश झाला. होय कधीच नाही. एवढं केक नाही तर जायचं. होय कसं रोजच्या सारखं आपल्या नक्की ना. माईक दे आधी. गंधर्व वहिनी कसं केक नको आबा खाऊ. ओके खावा. चला ओला बुक करा. चॉकलेट फ्लेवर आहे. हे बाय माई बाय बाय. गंधू आबा बाय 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 बाय. यादव जी बाय बाय. आराम से जाओ. चला जावा सावकाश. बाय. हा बाय बाय. जावा सावकाश.